नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये चिंचेचा सार करू। हा सार गोळा भात भरडा भातासोबत फार अप्रतिम लागतो। साराकरता चिंच मगजदार घ्यावी। मी मूठभर चिंच घेतली, पाण्याने स्वच्छ धुवून घेते। चिंचेवरील वाळलेले साल पण निघतील, वरचे पाणी फेकून देते। हे पाणी न फेकता आपण या पाण्याने तांब्या पितळीचे देवाचे पात्र घासू शकतो। बाजारातील चिंच उघड्यावर असते, म्हणून परत एकदा पाणी घालून धुवून घेते। यात चिंचेच्या वर राहील इतपत गरम पाणी घालते। गरम पाण्याने चिंच लवकर भिजते। थंड पाणी पण घालू शकता, पण 2 तास भिजत ठेवावी लागते। 15-20 मिनिट झाले, चिंच छान भिजली, कोळून घेते। चिंच कोळली की गर पटकन निघतो। हा सार गोळा भात भरडा भातासोबत फार छान लागतो, किंवा सार कढी सारखा पण पिता येतो। तोंडाला बेचव वाटत असेल अशा वेळी आंबट गोड सार पिता येतो। चिंच कोळून घेतली, गर काढते, थोडे पाणी घालून परत गर काढते। असे गर निघेपर्यंत 2-3 वेळा चिंच कोळून पाणी काढते। चिंचेचा गर निघाला। सार हा पातळच असतो। हे पाणी चाळणीने चाळून घेते। चमच्यानी प्रेस केले की घट्ट गर पडतो। हे पाणी गाळले की चिंचेवरील बारीक टरफल असेल तर चाळणीवरच राहते। चिंचेचे पाणी गाळले की वर चोथा राहतो, हा चोथा टाकून देते। हे बघा, चिंचेचे पाणी पातळसर निघाले। याला फोडणी घालते। गॅसवर पातेले ठेवते। यात अगदी थोडे तेल घालते। 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 8-10 गोडनिंबाची पाने, 2 लाल मिरची परतवून घेते। लाल मिरची खमंग होऊ देते। चिंचेचे पाणी थोडे ढवळते व फोडणी घालते। चवीपुरते मीठ, वाटीभर गूळ, गूळ फोडूनच घालावा। गूळ फोडून घातला की गुळाचे खडे लवकर विरघळतात। साराला उकळी आली, चिंचेच्या दुप्पट गूळ घालावा। आवडत असल्यास कोथिंबीर घालावी। चिंचेचा सार तयार झाला।